मंडे या संध्याकाळचं भाडं घेऊन इले कुडा रेल्वे स्टेशनवरती. तर भाडा तर सोडून त्याला पुढे गेल्यानंतर गाडीची चावी बंद केले आणि दरवाजा बंद करून घेतले. कारण जसं तुमका ऊन दिसताना तसंच पाऊस पण पडक स्टार्ट झालेलो. तर म्हटलं दोन्ही दरवाजा पहिली गोष्ट तर बंद करून घेते आणि नंतरच गाडी चालू करते. तर गाडी चालू केले, पुढे गेल्यानंतर परत एकदा गाडी बंद केली, गाडीतनं बाहेर पडले आणि चलत जाते. तर खय जाते मंडे, तर घरात जाताना काहीतरी घेऊन जाते. कारण आई रोज सांगित असतं तू घरात येताना काही एक घेऊन येणंच नाही. तर आम्ही चाय जास्त पितो ना, तर म्हटलं दूध पिशवीत घेऊन जाते. कारण तीच गोष्ट आम्ही विसरान पण येतो. तर दूध पिशवीली पैसे दिले आणि रिटर्न पैसे घेऊन जोपर्यंत बाहेर पडतले तोपर्यंत पाऊस पण जोरदार पडक स्टार्ट झालेलो. आणि नोटीस केलाय ना, तर काकीच्या हातात पण दूध पिशवीचा. तर मी दूध पिशवी घेऊन बाहेर पडले कारण काकी पण बाहेर पडलेली, म्हणजे पाऊस पडायचं स्टॉप झालेलो असं. तर गाडी येऊन बसलंय आणि दूध पिशवी जी घेतली ना ती मागे टाकलंय आणि आता जी गाडी चावी लावतलोय ना, आता आपण डायरेक्ट जातलो घरात. तर तुमका बोलावते पाऊस पडलो ना, तुम्ही रस्तो बोललो बघू शकताय. पाऊस 2च मिनिटं पडलो पण खूप मोठ्यानं पडलो. बघता बघता पोहोचलो आम्ही हायवेवरती. तर आहे ना लेफ्ट घेऊचो, आता लेफ्ट तर मी घेतलंय आणि या बॉक्स वेदना घेऊचो असा राईट. आणि आता पोहोचलो आम्ही आमच्या वाडीत. रोड तर खडखडो असा, पण त्याला काही करू शकणार नाही कारण सगळ्याच तुमच्या मनासारखं